नमस्ते, मी योगेश कुटे आणि लेट्स अप बिझनेस महाराजाज या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज लक्ष्मी रोडवरती आहे आणि लक्ष्मी रोडवरती रांका ज्वेलर्स हे प्रत्येक पुणेकरांना माहीत असलेलं नाव त्या दुकानाच्या पाचव्या मजल्यावर मुलाखतीसाठी आलेलो आहे. आणि मुलाखत आहे फत्तेचंद रांका, जे रांका ज्वेलर्सचे आज एक धुरीण आहेत, एक ॲडव्होकेट आहेत आणि पुणे सराफ असोसिएशन असो किंवा महाराष्ट्रातले सर्व सराफ संघटना असो याचं नेतृत्व करण्यामध्ये फत्तेचंद रांका हे नेहमीच अग्रभागी असतात. तर एकूणच त्यांचं स्वतःचं रांका ज्वेलर्सचं नाव कसं झालं, त्यांची मुहूर्तमेट कशी रोवली गेली, सराफ व्यवसाय आणि आपला जो नेहमीचा सेगमेंट असतो की व्यापार करताना किंवा उद्योग करताना जे नवीन होतकरू तरुण मंडळी आहेत त्यांचं मार्गदर्शन या निमित्तानं आपल्याला अशा ज्येष्ठ बिझनेस महाराजांकडनं लाभत असतं. फत्तेचंदजी, लेट्सअपमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही ॲडव्होकेट देखील आहात आणि सराफ देखील आहात, तर काय नक्की म्हणजे दोन्हीपैकी काय करायचं हे याचा निर्णय वेळ झाला नाही की दोन्ही व्यवस्थित केलं? नाही, माझ्या वडिलांची एक अपेक्षा होती की मी डॉक्टर व्हावा. बरं. परंतु एका मार्काने माझं ॲडमिशन चुकलं. बरं. मग त्यानंतर माझ्या मित्रांनी मला सांगितलं की आपण चला लॉमध्ये जाऊ. आम्ही आपण तिथे आम्ही प्रवेश घेतला आणि 3 वर्षाचा कोर्स होता तो पूर्ण केला. तर वडिलांनी म्हटलं 1 वर्ष तू प्रॅक्टिस कर मग बघू आपण. पण तू 1 वर्ष करता करता मी 28 वर्ष प्रॅक्टिस केली. माझे सिनियर होते ॲडव्होकेट BN श्रोत्री आणि त्यांनी मला इतका स्कोप दिला, मला चांगलं त्यांनी घडवलं. आणि जेव्हा मी स्वतंत्र प्रॅक्टिस सुरू केली त्यानंतर माझ्याकडे जी लोकांची म्हणजे जी ब्रीफ म्हणजे किंवा केसेस यायला लागल्या त्या जेव्हा मी प्रॅक्टिस बंद केली तेव्हा 1400 जणांची ब्रीफ मी परत केलेली. खरं पाहायला गेलं तर सिव्हिलमध्ये फार 10-15 वर्षाचा एक गॅप असतो, म्हणजे वेटिंग पिरियड असतो. पण तू ज्या व्यक्तीला व्यवहारिक ज्ञान आणि पुस्तकी ज्ञान हे दोन्ही चांगल्या प्रमाणात असेल तर तो नक्कीच यशस्वी वकील होऊ शकतो. मला व्यवहारिक ज्ञानाचा फार मोठा फायदा झाला कारण बिझनेस बॅकग्राऊंड असल्यामुळे आणि थेरॉटिकल म्हणजे पुस्तकातील नॉलेजचं पण स्टडी केल्यामुळे तो फायदा झाला. आणि त्यामुळे मी क्रॉसमध्ये एक वेलनोन ॲडव्होकेट होतो, म्हणजे उलट तपासणीमध्ये आणि त्याचप्रमाणे ड्राफ्टिंगमध्ये. बर. मला ड्राफ्टिंग केलेले म्हणजे एकदा एका क्लायंटनी सांगितलं की मला सिनियरनं दाखवायचं आहे, मी त्याला त्यांना जाऊन दाखव. त्यांनी कर्णिक, दिलीप कर्णिक आणि बी अवार्ड सरांना दाखवलं. दिलीप कर्णिक हायकोर्टचे जज पण झाले होते. त्यांनी त्या लेटर दिलं की इतका सुंदर ड्राफ्ट ज्युनियर वकिलांनी केला हे फार क्वचित पाहायला मिळतं. आणि त्यानंतर तो क्लायंट म्हणजे माझा तो क्लायंट त्यांनी मी त्याची केस झाली जिंकून दिली. माझ्या या व्यवसायाच्या काळामध्ये मी एक प्रत्येक स्वतः इन्स्ट्रक्शन घेत असल्यामुळे मी जरी 10 वर्षांनी जे मी नोट्स करायचो आणि ते 10 वर्षांनी जरी ब्रीफ उघडले ना सगळी मेमरी रिकलेक्ट व्हायची आणि विदाउट गोईंग टू द म्हणजे सगळे पेपर न पाहतासुद्धा मी तासन तास क्रॉस घेत होतो. ओके. मला मी सिव्हिलमध्ये प्रॅक्टिस केली. फक्त माझ्या आयुष्यामध्ये 2 क्रिमिनल केसेस मोठ्या झाल्या, त्या संपूर्ण भारतात. त्यातली एक फार चर्चिली गेली होती ती म्हणजे मंजुश्री सारडा खून खटला. हो, तुमचं याच्यामध्ये फौजदारीमधली एवढी मोठी केस होती, मग तुम्ही फौजदारीमध्ये का नाही रमले? नाही, फौजदारीमध्ये कारण माझं एक लक्षात ठेवा, मी गुन्हेगाराला जास्तीत जास्त शिक्षा देणारा माइंडमधला मनुष्य. त्या 2 कारणामुळे मी नाही आलो. एक तर वडिलांनी सांगितलं तू फौजदारीला जाऊ नको कारण तू तिथे सगळ्यांना शिक्षा देशील. कारण मला पैशाचं कुठेही नव्हतं, कारण मी घरचा आधीच संपत्ती असलेली त्यामुळे मला कुठे काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरा गोष्ट जी होती ज्वेलरी बिझनेस होता आणि त्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये क्रिमिनल लोकांना येऊ देणं हे मला धोकादायक होतं कारण त्यांना इझिली ॲक्सेस सगळं मिळून जात होता आणि त्यामुळे ते नको होतं. ह्या 2 कारणांनी मी क्रिमिनलकडे गेलो नाही. अच्छा. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो,
मी जेव्हा प्रॅक्टिस करत असताना एक ब्राऊन शुगरची केस माझ्याकडे आली. बर, तर समाजातल्या काही व्यक्तींनी म्हणजे मला ते तिथं भाग पडलं. पोलिसांनी सांगितलं की तुम्ही घेऊ नका, पण पोलिसांनी म्हटलं की माझ्यावर जो प्रेशर आहे ते मला घेऊ द्या, कारण मी त्यांना नाकारू शकत नाही. ती ब्राऊन शुगरची किंमत होती 225,000 रुपये त्यावेळेला. त्या ब्राऊन शुगरची केस घेतल्यानंतर माझा 8 वर्षाचा मुलगा जो वारला श्रीपाल रांका, त्यांनी मला विचारलं, पप्पा तुम्हाला महिन्याला किती पैसे मिळतात? म्हटलं का रे बाळ, नाही म्हणे तुम्हाला चांगले पैसे मिळतात ना हो, मग तुम्ही ब्राऊन शुगरची केस का घेतली? नार्कोटिकची ती नाही घ्यायला पाहिजे, 8 वर्षाच्या मुलाने मला सांगितलं. आणि त्या दिवसापासून डोक्यात एक तिडीक बसले की कुठलीही फौजदारी केस घ्यायची नाही. ओके, आणि म्हणून मी घेत. अनेकांना तुमचा हा पैलू माहीत नसेल, त्यानिमित्तानं असतो प्रेक्षकांसमोर जाईल.